त्यांचं नाव सांग. सारिका सूर्यकांत कोकळकर. तुम्ही कुठून आला? आम्ही खेड कोकणहून ओके, काय झालं? आम्ही बोटीमध्ये बसलो आणि थोडा वेळ गेलो पुढे. तर पहिली लाट आली थोडी पुढे. अजून थोडे पुढे गेलो तर अजून थोडीशी अशी कुशी म्हणजे पूर्ण असं बॅलन्स होत नव्हता बोटीचा. अजून पुढे गेलो पूर्ण मोठी लाट आली मग बोट पडली. बोटमध्ये किती जण होते? 25-26 जण होते. ओके. आमचे घरचे 13 फॅमिली होते. बाकी दुसरे होते. तुम्हाला इन्क्लुडिंग छोटे मुलगेच होते? हां आहे ना 5 वर्षाची. हो, पण पूर्ण जॅकेट नव्हतं दिलं त्यांना. कोणाला काय काय झालं? माझे हजबंड एक्सपायर झाले. माझी आई हॉस्पिटलला आहे. माझी बहीण आहे. माझी मुलगी, माझा भाऊ. तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं त्या छोट्या मुलांना अलाउड नाही म्हणून? नाही, ते बोलले आम्ही छोट्या मुलांना बोटीमध्ये जॅकेट देऊ, पण आम्ही बोटीमध्ये गेलो त्यांनी जॅकेट दिले नाही आम्हाला. कोणालाच दिलं नाही? म्हणजे आम्हाला ते छोट्या मुलांना नाही दिलं. तुमचं नाव काय? सारिका सूर्यकांत कोकळकर.